बुलेटिनच्या सुरुवातीला तुमच्या आमच्या आरोग्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्वाची बातमी आहे, कारण अवघा महाराष्ट्र घामाच्या धारांनी अक्षरशः चिंब झालाय. त्याच्यात जेव्हा सीझन चेंज होत असतो, वातावरण बदल होत असतो, तेव्हा इन्फेक्शनमुळे सर्दी, खोकला, ताप हे जणू आपल्या आजूबाजूला असतातच, आणि त्यातच आता एक भर पडलेली आहे नव्या विषाणूची, जो तुमच्या आमच्या जीवावर उठतोय. हा विषाणू नेमका काय आहे आणि कसा प्रकारे त्याचा त्रास होतो, बघूया हा खास रिपोर्ट. सावधान, जीव घेणा निपाह येतोय. महाराष्ट्रातही शिरकाव करतोय निपाह, एक असा विषाणू ज्यानं शरीरात प्रवेश केला तर मृत्यू अटळ. पण मलेशिया आणि बांगलादेशात धुमाकूळ घातलेला हा व्हायरस आता केरळ वाटे महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता आहे. केरळमध्ये तर या व्हायरसनं आतापर्यंत 3 जणांना संपवलंय तर 25 जणांना आजारी पाडलंय. पण हा विषाणू आता महाराष्ट्रात सरकण्याच्या शक्यतेनं राज्य सरकारनं सर्व रुग्णालयांना सतर्कतेचे आदेश दिले. तर आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये असेल किंवा अगदी शहरी भागात सुद्धा फळांची काही झाडं असतात, जांभळाची असतील किंवा कुठले, आणि ती फळं खाली पडतात. आता सीझन आंब्याचं आहे आणि आपण ती घेतो आणि ती हाताळतो, खातो. तर हे टाळलं पाहिजे. माणसापासून माणसाकडे जे प्रसारण आहे ते सुरू होतो आहे, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या एका अर्थानं जोखमीच्या याच्यामध्ये गटामध्ये मोडतात. आणि म्हणून कुठलाही पेशंट तपासताना आपण जी काळजी घेतली पाहिजे की त्याच्यापासून रोग डॉक्टरला, नर्सला किंवा इतर कुठल्याही आरोग्य कर्मचाऱ्याला होऊ नये, ही काळजी म्हणजे साधं ग्लोव्ज घालणं, मास्क बांधणं, ज्याला आम्ही युनिव्हर्सल प्रिकॉशन म्हणतो, किंवा कुठलाही पेशंट तपासला की हात धुणं, ह्या साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी पाळण्याची गरज आहे. पण या विषाणूची लागण झाल्याचं ओळखायचं कसं? सुरुवातीला अंगदुखी सुरू होते, मग डोकेदुखीही वाढीस लागते, त्यानंतर झोपेचा अंमल वाढतो, मानसिक गोंधळामध्ये वाढ होते, आणि त्यानंतर रुग्ण कोमात जातो. पण या निपाहावर कोणते औषध आहे का? दुर्दैवानं या विषाणूवर कोणतंही औषध उपलब्ध नाही. यावर रिबॅफरीन नावाचं एक औषध बाजारात आहे, पण त्यामुळे निपाह बरा होईल याची शाश्वती नाही. पण हा निपाह रोग आला तरी कुठून? 1998 मध्ये मलेशियामध्ये हा व्हायरस पहिल्यांदा आढळला. फळांच्या रसावर जगणाऱ्या वटवाघुळांमुळे हा रोग पसरतो. त्यांनी अर्धवट खाल्लेली फळं जमिनीवर पडतात, मग प्राणी किंवा माणसं ही फळं खातात किंवा हाताळतात, आणि या वाटे हा निपाह व्हायरस पसरतो. त्यामुळे मंडळी, पक्ष्यांनी टोच मारलेली फळं गोड असतात असा समज करून खाऊ नका. केरळ, मलेशिया आणि बंगालहून आलेल्या पर्यटकांना लक्षणं आढळली तर आधी तपासणी करून घ्या. डॉक्टर आणि नर्सनी रुग्णांना हाताळताना संसर्ग होणार नाही याची काळजी घ्या, कारण स्वाईन फ्लूचा प्रकोप आपण एकदा पाहिलाय, त्याची पुनरावृत्ती होऊ नये इतकंच.